हा मित्रांनो, आज आपण आल्यात धोधडी वॉटरफॉल. पडघ्या गावापासून मध्ये जायला रस्ता आहे त्यांच्याकडे. इकडनं यायला तुम्हाला पडघ्या गावातून येऊ शकता किंवा वारंगडे आहे त्या वारंगड्याकडनं आपण कॅनलने सरळ हे इथं परत येऊ शकतो. आणि इकडनं कॅनलच्या बाजूला एक स्मशानभूमी आहे. ही समोर दिसते, ही स्मशानभूमी आहे. ही त्या स्मशानभूमीजवळ यायचं आणि इकडनं मग पूर्ण आपल्याला जंगलात जायचं असतं. त्या इकडनं गेल्यानंतर ही माणसं आहेत बघा. सरळ पुढे गेल्यानंतर त्या इकडे वॉटरफॉल आहे आणि पण आहे, तिथे आपण जाऊ शकतो, व्यवस्थित चालू शकतो. आणि इथपर्यंत गाडी येते तुमची, ह्याच्या पुढे मग आपल्याला चालत जावं लागतं. स्मशानभूमीच्या इकडे गाडी थांबवा तुम्ही. तुमची स्मशानभूमी आपण सोडली की नंतर इथे एक बाजूला घर लागते. त्या घरापासून पुढे चालत आलो की इकडे 2-3 घरं आहेत. आणि आम्हाला तिकडे जाण्यासाठी आता 2 नवीन पार्टनर भेटलेले आहेत. लहान मुलं आहेत 2 जण. त्यांना सांगितलं आहे आम्हाला तिथे घेऊन चला. तर चला जाऊ आपण एका वॉटरफॉलकडे. मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत एक वॉटरफॉलला. सुंदर आणि मनमोहक दृश्य आहे इथलं बघण्यासाठी. पालघरपासून आणि बोईसरपासून जवळच आहे हा. 8-10 किलोमीटरचा अंतर असेल. बोईसरपासून येताना मानच्या रस्त्याने पडघ्याला यायचं. पडघ्यावरनं आपण ह्या वॉटरफॉलला येतो. इकडनं यायला रस्ता जरा खराब आहे. पावसाळ्यामध्ये जास्त खराब होत असतं कारण की पक्का रस्ता मिळत नाही. आता आम्ही इकडे पोचलेलो आहोत. तर बघूया आपण वॉटरफॉल कसा आहे.